नाचाची स्टेप घ्यायला मला लोकच सांगतात आणि हे रेकॉर्ड करा मुद्दाम आणि हे युट्यूबला जाऊ दे. युट्यूबला बरेच लोक म्हणतात बाई तू किती वेळ महाकाय बॉलचा नाच नाचून दाखवू शकत नाही तर म्हणून नाचून दाखवतो. तुम्ही नाचून दाखवू शकता काय का? तुम्हाला येऊ शकतो, तुला येऊ शकतो, नाही तुला येऊ शकतो, येऊ शकतो. आमचाच माणूस मग वा येतो म्हणून दाखवतो आणि आता मी नाही दाखवणार, नाही दाखवत, जाऊ दे. Thank you.